ह्या बघ किती पसारो बाहेर काढलेलो हा. दुरून डोंगर साजरे हे बघा किती घाण आहे. कपाटा साफ करून झाली आहे तुम्ही बघू शकता. अक्षरशः चकचकावल्या ना. कॉलेजवाल्याने आज खरंच लय मेहनत घेतल्या ना. त्याच्यासाठी मी आता हॉटेलमधून जेवण पार्सल मागवलंय. पनीर टिक्का स्टार्टर मध्ये, त्याच्यानंतर भाजी या, पनीर कढाई, पनीर हत्याच्या, ही दाल खिचडी या. हे आमचा बिचारा काम करताय. हा बघा फ्रीज एकदम चकाचक करताय. रोखोक असतं आपलं काम. बरणे वगैरे वर ठेवता सर्व भरून डिमांड मधून सर्व सामान आणलेला. आणि नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर म्हणजे रोजचे आमच्या हॉटेलचे किंवा जेवणाचे खाऊचे जेवचे व्हिडिओ असतात. तर आज आमचे व्हिडिओ साफसफाईचे, कारण दिवाळीसाठी साफसफाई करूसाठी दीपालीन सर्व आहे डोंबार काढल्या ना. दाखवते तुमका तो सर्व डोंबार काढल्या ना. आणि ती सर्व साफसफाई होणार म्हणजे मला वाटतं वर्षातून एकदाच करतो आम्ही मोठी साफसफाई. बाकी गणपती गावात गेल्यानंतर इल्यानंतर डोंबार असता तेव्हा करतो. पण दिवाळीची जे असतात ती लय मोठी आमची साफसफाई असतात. आणि दुसरा म्हणजे लय दिवसांनी व्हिडिओ बनवतो आम्ही. पण आत्ताच तुम्ही बघला असाल आनंदीचा व्हिडिओ, पण तो आम्ही 2 आठवड्यापूर्वी गेलो होतो. 2 आठवड्यापूर्वी गेलो होतो आम्ही. तो आता टाकलो कारण माझी कंबर बरी नव्हती, म्हणजे लय दुखत होती. मला वाटतं गणपतीक मी गावात गेले त्याच्यापासून कंबर दुखत होती. त्याच्यानंतर गोळी खाऊन वगैरे थोडा बरा वाटला. मग मी जिम का गेले आणि जिम का गेल्यामुळे आता जास्त झाला आता लयच जास्त झाला. मला वाटतं 20 दिवस मी आता घरात बसून काढले. त्याच्यात मला वाटतं आनंदीचं एक वडी काढत ते गेले आणि व्हिडिओ बनवलं होतो. आणि दिवाळीच्या शॉपिंग का दादर का गेलो आणि त्याच्यात आणखीनच लय झाला. म्हणजे गोळी खाय होते तेव्हापर्यंत बरा वाटला. त्यामुळे मी हे फिरूक लागले, कामावर जाऊक लागले. त्यांनी आता अजूनच झाला. गोळी खाऊन फक्त थोडासा बरा वाटायचा, बाकी काय नाही झाला. मग मी ठाण्या का पिनॅकल हॉस्पिटल का गेलं. खरंच डॉक्टर लय भारी आहे. 2 दिवसच झाले मी गोळी खाल्ले, मला आराम पडलो. आणि आराम पडलो तर दीपाली म्हणता आता साफसफाई हा. आणि 8 दिवस त्याने आराम करूक सांगितले ना माका. आणि आता मी सांगलंय 2 दिवसात मला लय बरा वाटला. तसं दीपाली म्हणता आज साफसफाई हा तुम्ही घराकच आस तर माका मदत करा. तर आता काय होईल म्हणजे माझ्यान काय आता झेपात ती मी मदत करीन दीपाली का. म्हणजे आता हे डोंबार आहे सर्व काढल्या ना तो. आणि माका वाटतं ट्रॉली साफ करून देऊ ना. ते बसून माका दीपाली बोलत तुम्ही हे बसा आणि ट्रॉली ची जागा सर्व आहे ना ती साफ करून द्यावा. लय खाली घाण झाली आहे ती साफ करून देत. नंतर मग दीपाली आणि जिया ते सर्व सामान नेऊन परत लावतील. लय मोठा काम आहे. आमचा शाळेत गेला कारण त्याची सकाळची असतात आणि ह्याची दुपारची. मग आता हे का रगडून घेतो आम्ही आणि ह्या गेल्यानंतर भाविक रगडून घेतो. दोघं पण घेणार दोघं का रगडून. तर आता जास्त वेळ नाही काढत, आम्ही कामाला लागतो. चला मंडळी, तुम्ही बघू शकता ह्या बघ किती पसारो बाहेर काढलेलो. चर्चा सर्व ह्यो डोंबार बाहेर काढलेलो आहे. हो बघा म्हणजे सर्व ट्रॉली आणि टेबल आणि थै पण ते बघा डबे बिबा माझे सप्लिमेंटचे तेव्हाचे लग्नाच्या अगोदरचे हे डबे सप्लिमेंटचे SSN सायंटिफिकली स्पोर्ट्स न्यूट्रिशन माझा तेव्हा मी खायचे ते. तर ह्या सर्व ह्या बघा डोंबार बापरे. आणि ह्या सर्व ट्रॉलीसून वगैरे आणि कपाटासून वरच्या बाहेर काढलेला. तर आता साफ करूचा. साफ केल्यानंतर हे परत म्हणजे ह्याच्यातला काय काय हा चांगला तर बघूचा आणि ठेवचा. आणि हे सर्व माझे डेकोरेशनचं काम आहे. बघा लाइटिंगचे बोर्डा बिर्डा ही पण बाहेर काढल्यानं बरं आला. काढल्यानंतर मध्ये दाखवतो काय डोंबार केलेलो होतो आम्ही. डोंबार नाही त्याचा डोंबार काढलेलो आहे. हो बघा अक्षरशः हे बघा हे सर्व भरलेले होते ना कपाटा, हे सर्व आम्ही खाली केले. तुझा हात नाही पोचणार. हे बघ अरे हे राहुला तुमचा तरी पण ह्या राहुला बापरे काढ. आणि ह्याची काढलास काय कपाटा बघूया. ह्याचा काय काढला असता खोल बघूया. हा अरे नाही तर परत ठेवशात. वरचा पण काढला, ह्याचा काढलास बघूया. हा रे सर्व काढलेला. थै राहुला वाटतं ना डॉक्युमेंट्स ते माझे डॉक्युमेंट्स. बाकी हे सर्व काढले नाही. आणि ह्या राहुला हे आता काढतील. म्हणजे हे सर्व आता मग कपाटा साफ करूची आहेत. हे बघा आणि ट्रॉलीचा पण सर्व काढलेला तुमका दाखवतो. हे बघा किती घाण झाली आहे ट्रॉली. ही सर्व साफ करूची आहे माका. हे बघा हे खाली पण लय घाण तुमका वाटत असा. दुरून डोंगर साजरे हे बघा किती घाण ती बघू शकतास तुम्ही. मी तुमका आता ही घाण दाखवतोय आणि नंतर मी काय है साफसफाई केलंय ना ती पण दाखवते. हे बघा ह्याच्यावर पण ना ही घाण सर्व साठली आहे. म्हणून मी दीपाली बोललोय की आपण ह्या ट्रॉलीचा वगैरे साफ करून घेऊया. हे बघा किती खाली घाण झाली आहे ती. थरका बुडता या काम बघून.
आणि ह्या बघा फ्रीजवर पण बघा तुम्ही बघू शकता धूळ एवढी येतं ना, कारण त्या बिल्डिंगचं काम चालू आहे. हा बघा तो मोठा टॉवर होता काय तो दिसत नाही तो टॉवर. हा ह्यो बघा ह्यो मोठा टॉवर होता आमच्या समोरच, त्याच्यामुळे ती सर्व धूळ ती आमच्या घरात येतात आणि हा सर्व घाण होता. हे बघा रोजच्या रोज साफ करून हे हालत हा. पडदे बिडदे पण दीपालीन काढल्या ना. ह्या काय करताय आता डबे बिबे हे प्लॅस्टिकचे डबे वगैरे फेकून देवा, डोंबार नको. दीपाली आमची ॲक्शन मोडवर इलेली आहे. हे बघा टेबलावर चढून अक्षरशः साफसफाई करतात. दीपाली ह्याच्यात लय असता ना सुपरवायझर का जास्त पगार असता माहिती आहे ना. हां कामगारांना कमी पगार. हे आहे कामगार टाइमपास करतात. ह्या काय हा या नेऊन थै ठेवचा मोठा काम. तर मंडळी आता हे दीपाली वरचा कपाट साफ करून घेता आणि मी आता हे साफ करून घेते, कारण माका थोडा वेळ लागलो. मी व्हिडिओ पोस्ट करत होते आनंदीचो. तर मंडळी तुम्ही बघलाच नसाल तर बघा जाऊ. आनंदी तो पण लय अगोदरचो 2 आठवड्यापूर्वीचा राजगॅट पार्टी दिलं होतं. बिचारा साधवा घाबरलो होतो अक्षरशः. म्हणजे कॅमेऱ्याची सवय नसली का तसंच होता. हा 1-2दा आमच्या सोबत इलो. विठ्ठल पण तेव्हा किती घाबरायचो, समोर बोलूक लाजायचो. आता मोठं लॉगर झालं विठ्ठल आमचं. तसंच असतं, सवय होता माणसा कॅमेऱ्याची. जिया भाविक आता सवय झाली आहे. माका पण नव्हती सवय, माका झाली सवय. तर चला टाइमपास नाही. तर खरंच दीपालीन एकदम जबरदस्त काम केलं ना, तुम्ही बघू शकतास. अक्षरशः मगाशी हे डाग होते आणि आता बघा कसं चमकवल्या ना. आता दीपाली शाबाश. आणि हे पण आता चमकवता, कारण या हात पकडून पकडून ना खराब झाला होता. धूळ बस आणि धूळ पण बसता बाहेरची धूळ येते ना खिडकीत थोडे ह्याच्यावर स्टीलच्या ह्याच्यावर हा ते दिसतं. त्यामुळे आणि काच साफ केला आणि कॉलिंग मारून, त्यामुळे एकदम जबरदस्त दिसता. बघा टाक तू संपव. हो संपणार. चला बाबा दीपालीचं काम आटपत इला, माका आता आटपू घेऊ दे. आणि ह्या आहे काय टाइमपास करता. मास्क काय एवढं कपडो दाखव केवढं घेतलं असतो. बापरे तो बघ केवढं कपडो घेतल्या ना. हिनी ती लादी साफ होणार हा मग घे ना चांगला पुसतोय. आणि कॉलेने हाऊस मारता म्हणून हे काय आणल्यानंतर हवं सॅनिटायझर चालत नाही. आता आपण स्वतःचा आणला, दिमाग लढवल्या. पाणी मारायचा बघ किती हुशार. आता पाणी मारूसाठी त्याने काय चालत कॉलिन कोण देणार नाही, त्यामुळे तिने कॉलिन आणल्या ना. शाबाश. साईबाबा इले खुद्द आहे. तर मंडळी दीपालीची ही कपाटा साफ करून झाली आहेत. तुम्ही बघू शकता अक्षरशः चकचकावल्या ना कॉलिन, खरंच भारी. आणि आता आहे खिडके चकचकावता. हे बघा. तर दीपालीने आज खरंच लय मेहनत घेतल्या ना. त्याच्यासाठी मी आता हॉटेलमधून जेवण पार्सल मागवलं आहे आणि तिच्या आवडीचं सर्व मी मागवलं आहे. स्टार्टर पण मागवलं आहे फर्स्ट टाइम. स्टार्टर पण. आणि दीपालिका बिर्याणी आवडता, पनीर टिक्का आवडता. तर त्याच्यासाठी सर्व आम्ही दीपालीसाठी मागवलं आहे, कारण माका बरा नसताना सर्व सूत्र आपल्या खांद्यावर घेऊन लिलिया पेलवता. हा जरा मोठमोठे शब्द वापरत आहे आणि दीपालिका जरा हे खुश करते, जरा हौसला देते. ॲप्रिसिएट. आई शपथ इंग्लिश मीडियमचा हे फायदा होता. ॲप्रिसिएट करत आहे जेणेकरून दीपाली चांगली आणि खूप कामं करायचं. हे साफ झाल्यानंतर मी हे खाली साफ करू घेत आहे. मगातपासून मी घेत नाही. मी घाबरलं म्हणजे ह्या खाली पडला तर माझ्या मान मोडून एक तर कंबार मोडली, मान पण मोडून जायची, म्हणून मी थांबलंय. चला लवकर जेवणवालो येत, पार्सल येत, भावी पण येत. चला लवकर आटपा लवकर. आटपू घेऊ. हो मला ते का माहित नाही आम्ही या डोंबार काढलं होतो. दीपालीचे विंडो पण पुसून झाले आहेत हे बघा. आणि आता दीपाली हाय ओटो पुसता हे बघा. आणि शेगडी. तर हे आमचा बिचारा काम करताय. हा बघा फ्रीज एकदम चकाचक करता. लय धूळ लागली होती. जे आहे पण हे बघ हे पण डागत आहे बघ. हाय साफ कर, हाय साफ कर आणि साईडने पण साफ कर. कॉलिन मारून कर हा साफ. बिचारा किती काम करता बघ.
नंतर आंघोळीक जावसा तुका 12:30 वाजले. किती वाजता जावसा आता? 1:30 ना. हां हां. आता जेवण दिला काय अगोदर आंघोळ कर नंतर जेवण कर आणि नंतर मग जातो. मग बरोबर आम्ही भाविका कामाक लावतो. ते पण माका वाटतं आता 12:30 वाजले. माझे अर्धी रडच होणार वाटतं का. तुम्ही पूर्ण दिवसाची तुमका मजुरी मिळणार, माका अर्धो इरड वाटता कारण 12:30 वाजले. आता अजून तुका अर्धो तास लागा. तर मंडळी भावी येईला शाळेतून, त्याचं रिॲक्शन बघूया काय ते. ह्या सर्व डोंबार बघू. व्हिडिओ बनवतो आज. या काय तर अरे तुझाच आता भावी जियान काम केलं ना आता आपल्यावरचा. मग ह्या हानूचा हय तुका आता काम काय? अरे साफसफाई केलो आम्ही, फक्त ह्या हैसून उचलून औशीकडे नेऊन देऊचा तुका. हो मग 1 वर्ष लागेल. अरे पार्सल लिहिला दीपाली आमचा. जा भावी घे पार्सल घे. जवान पण इला हाताबरोबर. हा बॅग दे एवढा वजा आई शपथ किती जड आता. कंबार मोडात ही एवढा सामान मी नेलंय. तर म्हणजे आमचा जवान पण इलेला भावी बरोबर इला अगदी टायमावर. हो नमस्कार, हॅपी दिवाळी. आम्ही आहे जेवक बसलो. आज जागा बदललो, रोज हॉलमध्ये बसतो. आज हॉल भरलो. आज आम्ही भावी जियाच्या रूममध्ये जेवक बसलो आणि काय काय आणलो आणि काय काय मागवलो तर तुमका आम्ही दाखवतो. पनीर टिक्का स्टार्टरमध्ये, त्याच्यानंतर भाजी या, पनीर कढाई, पनीर हत्तेच्या, ही दाल खिचडी या. वा मस्त आहे टेक्स्चर. ही बिर्याणी हा, कोशिंबीर, ग्रीन चटणी, ही ग्रेव्ही या बिर्याणी सोबत, रोटी आहेत 2 आणि आमची चपाती आहेत. कांदा लिंबू पण लय दिले. या रायता काढता या बघा. 2 रायता दिले काय? 8. एक दाल खिचडी बरोबर 1 बिर्याणी सोबत. जेव वाडा मागता. भूक लय लागेल. तुम्ही काय नंतर दाखवा माका. त्या कसला दमला आम्ही हे काम करून दमलो. तर मंडळी हय आमचो एक मजूर इलेलो आणि एक मजूर आता जाता. ह्यांची अर्धी रड आणि माझी पण अर्धी रड, कारण मी पण अजून काय कामाक सुरुवात नाही केलंय. मंडळी हय माझा ताट आता दीपालीनं वाढल्या ना तुमका दाखवतोय. हे पनीर टिक्का आहात, त्यानं पनीरची भाजी आहे आणि हे रोटी आहे. ही क्वांटिटी बघू शकतास दाल खिचडीची आणि बिर्याणीची. बाबा लय असतात तुम्ही बघू शकतास. आणि ह्या हॉटेलचा आम्ही दरवेळी मागतो. आमच्या डोंबिवली ईस्ट काचा काय तर नाव? अंबिका NX. 4 रस्त्याच्या थंय रिजनेबल रेट आहेत आणि आम्ही दरवेळी थैसूनच मागवतो. ऍक्च्युली ह्या मागवणं बरोबर नाही, कारण ह्या प्लॅस्टिकच्या ह्याच्यातून येतात. ह्या बघा हे सर्व आणि कडकडीत असतात. ह्या खाना लय चुकीचा, पण आज आमका पर्याय नव्हतो त्यामुळे आम्ही मागवलो. नाही तर आम्ही पार्सल मागवत नाही. तुम्ही पण मागवू नको, सरळ जाऊन जेवण यावा. तर आता कसा हा जेवण तर बघतो. कांदा भाकर आपले माथाडी कामगार आम्ही खातो. तर म्हणजे जिया आमचा चालला आणि भावी सोडूक जातात एका शाळेत. हा येता चला बाय बाय. हा सावकाश जावा. जेवल्या धावत जशा नाही तर दरवाजा उघडा ठेवून गेले बघा. तर माझा झाला वरचा काम सगळं. मी वरचा क्लीन केला आणि आता ह्या बसून करूचा काम रवला. अरे पण ह्याचा बरा झाला माका आता जेवल्या वापूसा लागला. त्याच्या अगोदर मी करून टाकले सगळा. त्याच्यामुळे तुमचा फावला काय ना. आता ह्या झाला काय सर्व डाळणार ना. हो एखादा तेलाचा बोट लाव. किती मस्त साफ केलंय का. मग अशी किती घाण होती ती. तुम्ही मंडळी हा बघा आता बघा त्याच्या खाली बघा किती साफ सुथरा हा बघा. हा आणि हय बघा आता हय मी साफसफाई करूच हय बघा. आहे का हय बघा. हय बघा किती घाण आहे. फरक हे हय घाण बघा. ही बघा किती अडकून राहलेली आहे ती माती. आणि हयचा किती साफ केलंय का बघा. क्लीन केला बाहेर काढते घुसून. आपलं काम वेगळं असतं. आपलं असं नाही रोखोक असतं आपलं काम. किती खराब झाले होते. तुम्ही पण दिसताय भूतूत. जरा घाण लागली होती सॉरी. बाकी तुम्ही बघू शकता काय हा केलंय ना मी. मेहनत माझी दीपालीची पण मेहनत हा माझी जरा जास्त आहे. दोघांना ती तिघांच्या बारक्याचे पण. हो
या मोठ्याचे काय नाही मिळणार. तर मंडळी बघू शकता, हे बघा तिथे चाकाच्या केलंय मी. हे बघा ते हे ना दुसरे वाटतं मी जरा स्वारी शकतो ना ते जरा पुस्तक बाकी तुमका दाखवते आता असं मध्ये काय काय हा असं किती हे खराब झाले होते माहित आहे ना. आता चकाकतं खाली पण बघ. आणि दीपालीने बघ केलं साफसफाई. दीपालीची पण दाखवते. हे बघा पूर्ण आतमधून वगैरे साफसफाई केल्या. हे बघा हे पण काची बिचे साफ केल्या. आतमधून पण साफ केल्या. बारक्या पोराने फ्रीज साफ केल्या पूर्ण चकाच्या. हे बघा पूर्ण घाण झाली होती. काळा झालेला आतमध्ये आतमध्ये काळा काय झाला. माहिती. आणि बघ आता चकाचक हे पण काळी झाली होती काची. ते पण चकाचक. आता मस्त वाटतं. आता एक ट्रॉली पण घासून ठेवलं ना दीपाली ते आता. हे भावी हांदा चाल ट्रॉली. हे ट्रॉली आणता भावी चाल. टीव्ही बघत राहला आता. भावीच्या मैत्रिणीला या टीव्ही बघ. मंडळी तुम्ही बघू शकता हे दीपालीने घासून वगैरे ठेवल्यानंतर ट्रॉली तर भावी आता घेऊन येतात. आणि खिडकीत सुकत घातला होता ना. हो म्हणून सुकले. हे बघ कडकडे सुकल्या. आता हे सर्व ट्रॉलीत बसवणार आणि नंतर मग सर्व सामानचा हा त्या लावणार. आणि आता वाजले किती दीपाली. आता 3 वाजले. एकदम स्वच्छ झाला. असा रोज जर आपला किचन असता तर दीपाली किती मस्त वाटलं असतं ना. खरंच मस्त वाटतं. समाधान वाटतं. मेहनत केलो आम्ही. जेवण मागवचा खर्च झालो पण या सर्व स्वस्त म्हणजे ह्या मस्त झाला सर्व. दिवाळीच्या आधी हे जरा तेल घालूच राहुला ह्याच्यात खोबरेल तेल. बाकीच्या ह्याच्यात घातलंय मी. हीच आहे ना ट्रॉली बघ. दीपालीच्या सर्व लक्षात आहे काय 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 आता. तर भावी भांडी आणून देता सर्व. आणि दीपाली पहिले सर्व भांडी जाग्यात लावता आणि त्याच्यानंतर सर्व कपाटात वरती डबे बिबे लावी. भांडी झाले ना. भांडी लय वाटतात ती कमी आहेत भांडी. काढल्यावर समजतात किती भांडी आहेत. तर मंडळी भांडी तर लावून झाली ना दीपाली. ट्रॉलीत भांडी लावून झाली आणि आता हे डबे बिबे वर टाकूचे आहेत. काल दीपाली डिमांडपासून सामान पण आणल्या नव्हता तर आता सर्व डब्याने भरून घेत आणि एकदाच वर टाकीत सर्व सामान. काय काय आहे सामान. आणि भावी आहे मदत करता. तर आता हे सर्व सामान भरून घेतात दीपाली आणि नंतर मग वरती जाग्याक लावी. हे होते ना अगोदर तुम्ही वापरला असंच नाही गेल्या महिन्याचे. हे बघ शेंगदाणे मी हानूक सांगत होते खराब झाले असतील आता. ते हे सर्व सामान होतं हॉटेलातलाच खातं असतं. घरातला कसा संपात. भरा भरून ठेवा परत. दीपाली आता आहे हे बरणे वगैरे वर ठेवता सर्व भरून. डिमांडपासून सर्व सामान आणलेला आणि ते सर्व भरून ठेवता. बघा ती काय रिकामी बाकीचं सर्व भरून ठेवल्या ना. हे पण ठेवता सर्व होते तसे सर्व. आता परत पॅक करता दीपाली. पडद्यावच सगळा झाला. हा बघा एकदम सर्व टाकाटाक एकदम सगळा जाग्याक लागला. कायच राहुला नाही असा. पडदे जाग्याक लावलं तर पडदे म्हणजे आंघोळ करून मोकळं झालं दिवसभरात. वाजले 5 वाजले. 4:45 झालं ना. दिवस खायचं वाटतं. बरं नाही बरोबर ठेवतो काय. हां नाही थैलाय झाला. थांबा मी करते. चुकीचे झाले ते थय आणि उलटा केलास. यो हे जाणार कारण ह्या ना त्या शेवट का जाऊ ठेवा. हाय तसं चालता काय काय चालता मध्ये येता बरोबर नाही वाटत ना. लाइटिंग करूच्या लाडू करूच्या. लाइटिंग काय सामान काढलेला किचनचा लाईट ओंबार असता. बाकीचं काय वाटणार नाही इतक्या. बाकी काय नाही बाबा. हॉल तर काय नाही. हॉल मध्ये काय नाही. तर मंडळी आम्ही सर्व दिवस म्हणजे आता बरोबर 5 वाजलेत घड्याळ आणि 10 वाजता सुरुवात केलं म्हणजे 11 वाजता नाश्ता केलं आणि आम्ही सुरुवात केलं. त्याच्यानंतर जेवलो आम्ही म्हणजे कंटिन्यू कामच चालू होते. जेवलो भावीला जिया गेला तरी पण आमची कामं चालूच होती. अक्षरशः आम्ही थकलो
म्हणजे दीपाली तर जास्तच टाकला असा. मी थोडाफार बसून केलंय आणि नंतर हे सर्व लादी बिदी पुसल्या दीपाली. आणि खरंच आता पडदे बिडदे लावलं मस्त वाटतं. काम लय केलं आम्ही. आता काय राहुला ते सर्व आम्ही लाईटीचे सामान वगैरे काढून ठेवलं. काही कंदील आणि लाईटी आणि ते गोंड्याचे वगैरे ते तार राहुला. तर आता डेकोरेशन राहुला. तर आता उद्या आम्ही करणार आहोत. आणि लाडू वगैरे म्हणजे आता मला वाटतं 2च दिवस दिवाळी ठरवली. आज वार काय रे पण? आज गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. म्हणजे शुक्रवारी दीपाली हे करेल लाडू. तो पण लाव आम्ही करणार आहोत. कारण आता मी पण घरातच आहे त्यामुळे म्हटलं आता घरचे करूया. तर घरचे बघा तुम्ही. कारण लय जण म्हणत असतात तुम्ही हॉटेलचे माशाचे हेच व्हिडिओ बनवत राहतास, घरचे व्हिडिओ बनवत नाही. तर आता आम्ही घरचे व्हिडिओ करतो. तर नक्की बघा. होता कसा घरचे व्हिडिओ बनवतो ते 25,000 26,000च व्ह्यू मिळतात. आणि माशांचे आणि हॉटेलचे करतो ते का जास्त व्ह्यू मिळतात. मग मागणी तसं पुरवठा म्हणजे जो चालणार तर आम्ही मार्केटमध्ये आणणार. त्या दृष्टीतून आम्ही ते व्हिडिओ माशांचे वगैरे जास्त बनवतो. नाही तर व्हेज तर आम्ही रोज खात आहोत. तर आता दिवाळीचे मी पण घरात आहे कमरेमुळे त्यामुळे करायचं असं आम्ही ठरवलं. तर करत राहणार आहोत. आणि दिवाळीचे पण कंटिन्यू आम्ही 3 दिवसाचे करणार आहोत. पहिल्या दिवसाचे, दुसऱ्या दिवसाचे, भाऊबीजचे सर्व आम्ही व्हिडिओ बनवणार आहोत. तर नक्की ह्यावेळी घरचे व्हिडिओ बघा. तर मंडळी हे आम्ही व्हिडिओचं एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवरती असंच ठेवा. एक आता शाळेत आणि भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा. हॅपी दिवाळी. बाय.